गावच्या इकडे गावाकडे म्हणजे आपल्या इथं पोहे करतात ना, म्हणजे असं पाहुणे वगैरे आल्यावर या गावाकडे असले चुरमुऱ्याचा पोहे म्हणजे असं असते सुशेला म्हणजे त्याला. ती एका पिक्चर मध्ये म्हणते झाड काढ, तर ती म्हणते कुणाच्या कानाखाली झाड काढायचं. करायची पद्धत वेगवेगळी असते, कधी बी टाकू शकता शेंगदाणे. जमते मी आता तर जमायचं पुढे असं बनवायचं ही तर नुसतं बोलायचं. बसायला किती भारी हळद झाली जरा टाक. हा बस. लई पडली काय की हळद करा. काय नसते काय नसते हळद करा. छान बनवलं दिसायला छान दिसायला. तर अशा प्रकारे हे मी पोहे बनवलेले आहेत. होय ना तर अशा प्रकारे मी बनवलेले आहेत सुशेला. आता मी आमच्या टीम मेंबरला देऊनच येते. हो थांबा जरा फ्लोर जाऊ द्या. मी एवढं मेहनतीने बनवले. कसे झालेत पोहे तोंडानं सांग की. छान एकदम एकदम मीठ बीठ बरोबर आहे का? आता तुला म्हणून टाकायला लय भारी झाले, एवढं भारी झाले मी असं कधीच खाल्लं नाही. एवढे भारी झाले, लय भारी. पोहे कसे झालेत? मस्त मस्त. भैया कसे झालेत? छान. हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू टी. तर तुम्हाला आता कळलंच असेल मी कुठं आलेली आहे. ढाळे वगैरे आलेत आमच्या आजोबाच्या शेतामध्ये. आणि आज मी शेतातलाच व्लॉग करणार आहे. आणि माझा आजोळ तर तुम्हाला माहितीच आहे की हलकी आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा व्लॉग एकदम एकदम स्पेशल खतरनाक आहे, जबरदस्त आहे. कसं काय तुम्ही विचार करा, कारण की मी स्वतः आज स्वयंपाक बनवणार आहे फ्रेंड्स. सिरियसली तुम्हाला वाटतं असेल आता या पुरला काय येते का नाही की, आता बघूतच मला येते का नाही की. आणि जे गावाकडे बनते ना जास्त करून तेच बनवणार आहे मी. तर चला तर मग बघूया. मी आता पहिल्यांदा डाळ बनवायली. लसूण आणि कोथिंबीर पुन्हा टाकते मी, तुम्हाला माहीत नाही माझं लय वेगळं असतंय. असं टाकल्यानंतर थोडंसं लालसर होऊन द्यायचं. हे आहे मीठ. एवढेच मसाला टाकू का जरासा? नको टाकू बरं, मी टाकते जनरली. छान वास पण छान येतं त्याच्याने. आणि जरा चवनुसार, चवना म्हणतात का तसं मी खात असते ना जरासं ते. असंच तोडतात लाकडं, मला माहित आहे गावाकडं. फ्रेंड्स, मीटअपमध्ये मी तुमच्यासाठी बनवू काय एवढी असली डाळ बिळ काय? हां म्हणू का लगेच काय? मी बनवत नाही. उगं मी तुम्हाला सांगते, तुम्ही बनवतच. किती फुकारी लागलं माय आता. दीदी वरण करायचं चांगलंच करते वरण. काय बी झालं तर साहित्य तर किती एवढे मोठे लागतात. एवढं मग टाकते आपण. हो, तोपर्यंत वरण खाऊन घेऊ काही की माय. मी माझं लई चांगलं दिसारी. डाळ बनवून झालेली आहे बघू शकता तुम्ही. फ्रेंड्स, मी आता बेसन बनवायली. पिठलं म्हणतात गावाकडं. तुमची सिस्टर बेस्टर असंच करते का मला कमेंट करून नक्की सांगा. बिचारे भाऊ सांगतच नसतील, एक एक सांगते ती बेन. तर फ्रेंड्स, आता हे पाणी गरम झालेलं आहे बघू शकता आपण. वाटलं का गावातली त्या सूरजनं मला शेतकरी नवरा करून घेतेस का म्हणलं होतं. घेते होऊन असं करत बसते माय. रोज एक नवीन ब्लॉग तुम्हाला रेसिपीचा. ती बी पुढे पुढे बघा. आता मी लय भारी भारी डिशेस बनवणार, भाकर सुद्धा बनवणार. बघा हवा मारायचं तोंडाला. जादूगर सांगते बघा, फू केले की असं हे होतं म्हणून. फू केले की ते जाळ लागते. आणि जी वेळा मोशाला जी भजी करतात का ती पण अशाच प्रकारे करत असतात, पण मध्ये चिंच वगैरे असते. फ्रेंड्स, आता हे पिठलं शिजून झालेलं आहे. बेसन
शिजलंय हो. हो का बघा, अफलातून जबरदस्त खरंच झालंच नाही. फ्रेंड्स तुम्ही मला TIGBTS वरती फॉलो करा. ते माझं अकाउंट आहे, तुम्हाला माहिती आहे का? @TIGBTS. मी लिंक त्याच्यामध्ये कोपऱ्यामध्ये देईनच तुम्हाला त्याची. तुम्ही बघू शकता की मी शेतात म्हणून ही पोस्ट टाकली होती आता. फ्रेंड्स आता हरभऱ्याचं सीझन आहे, तर हरभऱ्याची भाजी तर खातेतच सगळेजण. फ्रेंड्स आता भाजी आपण शिजून झालेली आहे. बघा त्या भाकरी करायला भाकरी करू दे बघा. आहे का कुठं बघा एका नवर देऊ काय मी करणार लग्न आता. करू आहे का ती? हा मग काय आता टाकण्यात का मला राईट कर पाहिजे हडका दे. दोन जागी ध्यान ठेवा लागते बाबा. काय भाकरी करते हे बघा फ्रेंड्स, मी भाकर केलेली आहे. मला बालाजी सरनं म्हणली होती की मी भाकर एवढी सांगली की एवढी करते म्हणून. तर तसं काय नाही. जर बालाजी सर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही बघा का भाकर मी किती छान केली. बालाजी सूळ मामी लई थोडं द्या होती, लई झालं मला. त्याच्यातलं अर्ध द्या मामी मला. होय तिथे द्या. लाज व्हायचे. छान झाले दिसून. हा अगं माय काही मला बेसन वाढू का म्हणतं लई. खाऊ ग कटाय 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 खात जाऊ. भात तर लई भारी झाला लग्नात सारखा. कुठल्या लग्नातला? सगळ्याचे अजून. मामी हो. घ्या करा स्टार्ट. इकडे घ्या इकडे. हरभऱ्याची भाजी आहे, तर मी टेस्ट करून पाहतो. एकच नंबर मस्त. तर तुम्ही सांगा मम्मी तुला कसं लागलं? मस्त एकदम मस्त. मग दादा कसं लागायला, कुठलं आवडलं? भाजी तर लई छान लागली. खास करून बेसन छान झाले. हम्म. नंतर भाजी पण छान आहे हरभऱ्याची. डाळ बघ बर करतो टेस्ट. कर आधी कर भाकर सांग कर. मेघा तू सगळ्यांना विचारलीस, पण तुला नेमकं कोणता पदार्थ आवडतो म्हणजे खायला? मला सध्या तर ह्याच्यापैकी केलेलं बघ, मला बेसन आवडलं. हम्म. बेसन आवडलं मला फक्त. डाळ पण छान झाली. भात तर नॉर्मल असतोच आपला. बरं हे तर झालं सगळं. तुला म्हणजे आता गावाकडील कोणती गोष्ट असं आवडते? मला म्हणजे बघ, मला गावाकडचं जास्त करून तर गावातले माणसंच आवडतात. कारण की ते लय म्हणजे असं काय म्हणतात, त्यांच्यामध्ये आपुलकी एक असते. परत असं म्हणजे मयालू असतात ना, असं म्हणजे जास्त मयानं बोलतात, असं मदत करतात. रिस्पेक्ट करतात आणि हेल्प पण करतात कुठल्या पण गोष्टीमध्ये. म्हणून मला गावाकडचे माणसंच लय आवडतात. माझ्या दीदीला चॅनल छान वाटले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा आणि थोडा चांगला कमेंट्स करा, म्हणजे मला कळवा की कसा मी ब्लॉग केलेला आहे. तोपर्यंत मॅगी चॉकलेटमध्ये आणि बाय बाय, टेक केअर. तुझं तोंड घेऊ का नुसतं? तोंड म्हणजे फार तोंड घेऊ नका. फ्रेंड्स मी पोहे बनवलेले तुम्ही बघू शकता. ए सुशीला पोहे कसं जाते? होय सर, माझी बी काय रेकॉर्डिंग जळण काढून देऊ म्हणा. तुम्ही झणझणीत मटणाचा रस्सा खाऊन बघा, माझ्या हाताचा लय भारी बनवते. ॲक्च्युली कसं आहे ना फ्रेंड्स, मी म्हणजे चिकन वगैरे काही नॉनव्हेज म्हणजे मला बिलकुल चालतच नाही. मी असं व्हेजच खाते. फक्त मम्मी वगैरे माझी बनवते, मग त्यांना आवडतं ते. हिला आवडतच नाही. उगं म्हणते मित्रांनो मी, तुम्ही समजून घेऊ शकता. माझ्या फ्रेंड्सला माहिती मी नॉनव्हेज वगैरे खात नाही, शुद्ध शाकाहारी आहे मी. ओके दादा, का झाला आहे माग माय गाय धर की मम्मी. लग माय मला शेतकरी नवरा ग माय गाय मम्मी. तुम्ही सगळे तात्या खरड बिरड लागायला काहीच म्हणायचं नाही, लय भारी राहिले म्हणायचं. ए म्हणू काय लबड बोलत नाही. तर आमच्या ताईला व्हेजिटेबल आवडत नाही, तरी पण खात आहे.
माझ्या दीदीला चांगले व्हिडिओ चांगले वाटले तर छान चुकलं रे माझ्या लेकराचं.